महाराष्ट्र शासन आणि जर्मनीतील बाडेन-बाटेनबर्ग राज्य यांच्यामध्ये झालेल्या करारानुसार जर्मन भाषा प्रशिक्षणार्थ्यांची पहिली तुकडी भोसले नॉलेज सिटी व बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्था येथे प्रशिक्षण घेत असून यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना जर्मन नोकरीची नियुक्तीपत्रे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आली। एकूण 95 विद्यार्थ्यांना ही नियुक्तीपत्रे देण्यात आली। यामध्ये सावंतवाडी येथील 56 व कुडाळ येथील 39 विद्यार्थ्यांचा समावेश आहे। नमस्कार, माझं नाव आहे वसीम खान, मी सावंतवाडीतून आहे। सध्या आम्ही भोसले कॉलेजमधून जर्मन लँग्वेजचं प्रशिक्षण घेत आहेत आणि ही अपॉर्च्युनिटी आम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून मिळालेली आहे। त्यासाठी दीपक केसरकर सरांनी आम्हाला खूप हेल्प केली आहे आणि त्याने आज ही जर्मन लँग्वेजची ट्रेनिंग आम्हाला करण्यासाठी संधी दिली आहे। तशीच आम्हाला काल ऑफर लेटर कंपनीकडून मिळालेलं आहे आणि आम्ही ह्या 2 ते 3 महिन्यात जर्मनीसाठी आमची ही बॅच रवाना करण्यात सुद्धा येणार आहे आणि पुढील 1 महिन्यात आमचे विजाचे अपॉइंटमेंटसुद्धा भेटणार आहेत आम्हाला आणि त्यासाठी आम्ही विजासाठी मुंबईला सुद्धा अपॉइंटमेंट घेण्यासाठी जाणार आहे। बेसिकली जर्मन लँग्वेज इंग्लिशचेच रोमन शब्द वापरून करण्यात येते। तरी पण आम्हाला जे सर हिरेमठ सर दिलेले आहेत त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे हे शिक्षण देण्याचे प्रयत्न केले आहेत आणि जास्त काय कठीण असं आम्हाला वाटलं नाही। आम्ही तरी पण विचारून आणि हे ट्रेनिंग घेतो आहे आणि आम्हाला नीट प्रकारे हे ट्रेनिंग आणि लँग्वेज कळत आहे। नमस्कार, माझं नाव आदित्य डांगे, मी याच यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पासआउट झालो। त्यानंतर डिग्रीला प्रवेश घेत होतो, पण तेवढ्यात आम्हाला कॉलेजमध्ये प्रशिक्षण देण्यात आलं की असं आहे जर्मनीला जॉबची संधी भेटणार आहे। त्या लागून मग आम्ही त्याला इच्छुक होऊन त्याच्यासाठी फॉर्म फिल केले, सर्व काही झालं। नंतर आमचे क्लास सुरू झाले। आता आम्हाला कालच जॉईनिंग लेटर देण्यात आलं आहे। क्लासमध्ये आम्हाला जर्मनचं ट्रेनिंग दिलं होतं। त्या ट्रेनिंग बऱ्यापैकी समजवलं होतं, म्हणजे कशी लँग्वेज आहे, कसं बोलावं, सगळं म्हणजे सोप्या भाषेत शिकवलं होतं। ट्रेनिंग आता सध्या आमची ट्रेनिंग संपत आली आहे आणि आम्हाला नेक्स्ट मंथमध्ये विजाची अपॉइंटमेंट पण देण्यात आली आहे। घरातल्यांची म्हणजे त्यांना कोणाच्या मनात येण्यात पण नव्हतं की असं कधी बाहेर जाईन किंवा जॉबसाठी वगैरे, पण जेव्हा पहिली सांगितलं तेव्हा नाहीच बोलले, पण मी नंतर सांगितलं असं आहे, चांगली संधी आहे, गव्हर्नमेंटतर्फे आहे, कोणता एजंट वगैरे नाही आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही इन फ्युचर। मग तेव्हा ते तयार राहिले। जर्मनीमध्ये जातोय म्हणजे ते एक असं अशा कंट्रीमध्ये जातोय ती एक वेल डेव्हलप कंट्री आहे, त्यामुळे खूप आनंद होतो। माझं नाव आयन शेख आहे, मी YBA यशवंतराव भोसले पॉलिटेक्निकचा विद्यार्थी आहे। तर जर्मन भाषा ही आम्हाला मराठींना नवीन भाषा आहे। आपल्या सरांनी आम्हाला कसं समजावून घेतलं ते त्यांचं पूर्ण अर्थ आम्हाला मराठी शब्दात त्यांच्यानी सांगितलं आम्हाला पूर्ण। खूप चांगला एक्सपिरियन्स होता, त्यांच्यामुळे आम्हाला एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी भेटली जर्मनी जाण्यासाठी। नाहीतर आम्हाला खूप ते स्टडी करून ते जाण्याचा खूप त्रास होता विजा आणि काढण्याचा। त्यांच्यामुळे आम्हाला खूप असा सपोर्ट भेटला की तिथे त्यांच्याने सगळी आम्हाला सपोर्ट केला की विजापासून पासपोर्टपासून सगळं त्यांनी आम्हाला मदत केली। त्यांच्यामुळे आम्हाला खूप अशी साथ भेटली की आम्ही तिथे स्वप्न बघू शकलो की जर्मनी जाण्याचं। आम्हाला जे सर होते त्यांनी आम्हाला नीट एक्सप्लेन केले सगळं, म्हणजे डिफिकल्ट होती लँग्वेज, बट A1 मध्ये त्यांनी नीट आम्हाला सगळं समजवलं। आम्ही इथे असतो तर आम्हाला खूप स्ट्रगल होता, पण तिथे जाऊन आम्ही तिथे डिग्री आणि सगळं फ्री असल्यामुळे आम्ही तिथे डिग्री पण करू शकतो। तिथे सगळं डेव्हलपेड कंट्री असल्यामुळे आम्हाला चांगला एक्सपिरियन्स भेटणार। डेव्हलप झालेली कंट्री आहे, मग तिथे आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स भेटणार। माय नेम इज Dr. Chandrasekhar Hiremath. I am a German trainer here. So I have been training the students since August 2024. इधर बहुत अच्छा लग रहा है क्योंकि स्टूडेंट जो है काफ़ी इंटरेस्ट है उनको जर्मन सीखने के लिए, क्योंकि वो उत्सुक है जर्मन जाके उधर काम करने के लिए। उसको जर्मन सीखने में कुछ भी प्रॉब्लम नहीं हो रहा है, क्योंकि मराठी, हिंदी और जर्मन थोड़ा बहुत सिमिलर।
सो वो लोग पूरा एक A1 लेवल का अभी खत्म होने आ गए और 2-3 दिन बाकी है। उसका बाद चालू करना है हमको A2 का बाद एग्जाम A2 का बाद एक एग्जाम देना होता है। वो एग्जाम पास करने के बाद ये लोग अप्लाई करेंगे जर्मन वीसा के लिए। उसका बाद वो जर्मन जाके वहाँ जर्मनी में काम करने वाला है। ये गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने जो काम उठाया है ये बहुत श्लाघनीय है, क्योंकि ये मास लेवल पे हो रहा है। एजेंट्स लोग करते हैं उसको ज्यादा लोगों को पता नहीं चलता है। बाद में कई एजेंट्स ऐसे करते हैं कि वो पैसा भी लेते हैं इन लोगों से, मगर इधर महाराष्ट्र गवर्नमेंट में क्या है, फ्री ऑफ कॉस्ट एज ए सोशल एक्टिविटी उन्होंने कर रहा है। इसका वजह से भरपूर सारे पूरा स्टेट को ये कवर हो रहा है। पूरा राज्य से कई लोग आके रजिस्ट्रेशन किया है। इसी तरफ से इधर भी उतना अच्छा रिस्पांस मिला है और भी बैच तैयार होकर बैठा है। ये बैच के बाद दूसरा बैच चालू करने का है। सो इसका वजह से क्या है, बहुत भरपूर लाभ मिल रहे हैं लोगों को। ये फायदा है कि क्योंकि लोग पैसा खर्चा करने की जरूरत नहीं, क्योंकि पूरा गवर्नमेंट इतना खर्चा उठा रहा है। क्योंकि हमारे लोगों को आगे जाके अच्छा नौकरी मिले, वो जाके आगे जाके जर्मनी में काम कर सकते हैं। यही डिफरेंस है एजेंट्स का और महाराष्ट्र गवर्नमेंट का। सो ये बहुत अच्छी बात है गवर्नमेंट ने ये काम कर रहे हैं। मेरे इधर आके जैसे आते ही एक पहले दिन ही हम मिनिस्टर साहब केसरकर से मुलाकात हुई। उन्होंने पूरा इसका बारे जानकारी मेरे से ली है, कैसे प्रोग्राम हम करने वाला है, इसका बाद कितना टाइम लगने वाला है, क्या उसका बाद क्या होने वाला है, ये लोग कब जर्मनी जा रहे हैं, ये सारी जानकारी मिनिस्टर साहब को हमने दिए। उन्होंने बहुत खुश होकर इसको आगे करने के लिए किए हैं। इधर जो भी बीकेसी में इतना सुंदर वातावरण है, इधर पूरा क्लासरूम है या रहने के लिए बंदोबस्त है, इधर जो भी एनवायरमेंट है बहुत ये पढ़ने के लिए सीखने के लिए बहुत अच्छा है। इस लोग भी बहुत अच्छे हैं, स्टूडेंट भी बहुत अच्छे हैं। इधर लोग बहुत अच्छा सपोर्ट मिला है हमको जर्मन सिखाने के लिए। सारी सुविधाएं इधर वो प्राप्त करके रखा है उन्होंने। वो ओवरहेड प्रोजेक्टर हो, क्लासरूम हो, कंप्यूटर हो, लैपटॉप हो, जो भी है, जो भी चाहिए टीचिंग के लिए, टीचिंग एड्स हम बोलते हैं, वो सारी सुविधा इधर है। या 95 विद्यार्थ्यांमधून नर्सिंगसाठी 39 तर इलेक्ट्रिशियन, मेकॅनिकल ड्रायव्हर, हॉटेल मॅनेजमेंट, सिव्हिल इंजिनियर असे 56 युवक-युवती जर्मनीमध्ये रोजगारासाठी जाणार आहेत। माझे नाव आहे सलोनी सुनील महाजन। मी भेडशी येथील राहणारी रहिवासी आहे। ॲक्च्युली माझं नर्सिंग हे कुडाळ कॉलेज, बॅरिस्टर नाथपाई कॉलेज येथे केलं। त्यानंतर सगळ्यात पहिली म्हणजे मी दीपकबाई केसरकर यांचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली जर्मनीला जाण्याची। आम्ही कधी असा पहिली विचार पण नाही केला होता की आम्हाला आउट ऑफ कंट्री जायला भेटेल। जायच्या संध्या नर्सेसना भरपूर असतात, पण त्यासाठी खूप सारे एफर्ट्स घ्यावे लागतात। लाईक त्याचे जे काही फीज म्हणा किंवा त्याचं एज्युकेशन आहे ते खूप टफ असतं, पण ती सगळी संधी त्यांनी आम्हाला इथे सिंधुदुर्गात आमच्याच कॉलेजमध्ये उत्पन्न करून दिली। ह्यासाठी मी त्यांचे खूप आभार मानते। त्यानंतर हे जे आमचे चेअरमॅन आहेत गायवणकर सर, त्यांचे देखील मी आभार मानते। मी म्हणजे माझ्या मागच्या बॅचेस पण आहेत, ते पण ॲक्च्युली लास्ट मंथलाच पास आउट झालेत, तर ते देखील विचारत होते की ह्या सेक्टरला जाणं ठीक आहे का, की आम्ही त्यांना कॅम्पस थ्रू इंटरव्ह्यूज देऊन दुसऱ्या हॉस्पिटल्समध्ये इंडियामध्ये चान्स मिळत होता। पण त्यांना पण आम्ही हेच सांगतोय की तुम्ही पण ही अपॉर्च्युनिटी भेटते ती घ्या, कारण ती तेवढीच इम्पॉर्टंट आहे। लाईक त्यांना आउट ऑफ कंट्री जाऊन त्यांचे स्किल्स दाखवायचे चान्स मिळणार आहेत, किंवा इकडे पूर्ण महाराष्ट्राचं नाव लाईक तिकडे मोठा करायची त्यांना अपॉर्च्युनिटी भेटणार आहे। त्यामुळे ते देखील आय थिंक नेक्स्ट बॅच पण रेडी झाली आहे आणि ऑलमोस्ट मोर दॅन 50 स्टुडंट्स आहेत त्या बॅचमध्ये जे परत ही संधीची वाट बघतात। त्यांचे पण बॅचेस आय थिंक दिवाळीनंतरच लवकरच सुरू होणार आहेत। सो नेक्स्ट जनरेशनला पण ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी याचा फायदा जरूर घेतला पाहिजे। ॲक्च्युली जे आम्हाला सर भेटले, वैभव सर, ते पण इकडचेच आहेत, लाईक कणकवलीतलेच आहेत, आणि त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली शिकायला। सगळ्यात पहिली म्हणजे ते खूप वेगळी लँग्वेज आहे, इंग्लिशपेक्षाही खूप वेगळी लँग्वेज आहे। जर एफर्ट्स घेतले तर शिकायला काही डिफिकल्टही नाही आहे, पण आम्ही लाईक सगळेच जण, इवन ऑलमोस्ट एव्हरीवन खूप चांगल्या प्रकारे ती
ओव्हरकम केली आहे. ती लँग्वेज खूप चांगल्या प्रकारे आम्ही ती गेन केली आहे. कुडाळमध्ये आमची सगळी व्यवस्था करून दिली, त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे धन्यवाद करते. त्याचबरोबर त्यांनी आमची राहायची सोय, खाण्यापिण्याची सोय, त्याचबरोबर जे काही स्टायफन आम्हाला 10,000 रुपये दर प्रति महिना ते लोक प्रोव्हाइड करत आहेत. त्यानंतर आमची जी पासपोर्ट आणि विजाची जे काही म्हणजे कॅम्प वगैरे आहेत ते सगळे त्यांनी अरेंज करून दिले आम्हाला, आणि त्याच्यामुळे आमचं पासपोर्ट विजाचं देखील काम लवकरच झालं आहे. जे भारतात नॉर्मली आम्हाला वर्षाला 6-7 लाख एवढा पगार भेटतो, तेच जर आपण जर्मनीत बघितलं तर आम्हाला 25-30 लाख एवढा पगार आहे प्रतिवर्ष. सो हा एक चांगला फायदा आहे, जो ही चांगली संधी आहे जी आपण घेतली पाहिजे. त्यानंतर मी सर्वांचे एकदा जर्मनीमध्ये आभार मानू इच्छिते. Ich bin der Regierung von Maharashtra sehr dankbar. म्हणजे आय एम व्हेरी थँकफुल ऑफ द महाराष्ट्र गव्हर्नमेंट. दीपकभाई केसरकर यांचे देखील मी आभार मानते, सर्वांच्या वतीने मी आभार मानते. आणि जे कोण लोक ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये आहेत, ज्यांच्यामुळे हे सगळं सफल होत आहे, त्यांचे देखील मी आभार. दीपकभाई केसरकर यांनी पुढाकार घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर्मनी भाषेची केंद्र सुरू केली, एक सावंतवाडीमध्ये आणि एक कुडाळमध्ये. मी बॅरिस्टर नाथपाय शिक्षण संस्थेच्या वतीने आणि तमाम कोकणवासीयांच्या वतीने आदरणीय दीपकभाई केसरकर साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो की पहिल्यांदाच या भागात जर्मनी भाषा शिकवण्याची शासनाची अधिकृत केंद्र सुरू झाली, आणि या निमित्ताने आपल्या कोकणातील मुलांना जर्मनीमध्ये जाण्याची संधी मिळते. ही संधी यापूर्वी कधी झाली नव्हती, आज पहिल्यांदाच ती मिळते. कोकणातील प्रत्येक विद्यार्थ्याने, तरुणाने या संधीचा लाभ घेणं खूप गरजेचं आहे. आदरणीय केसरकर साहेबांनी ज्या वेळेला त्याचं आवाहन केलं की या जिल्ह्यामध्ये आपण हे केंद्र सुरू करतोय, आणि त्याची पहिली बैठक ज्यावेळेला या महाविद्यालयात घेतली, त्या बैठकीला आदरणीय केसरकर साहेब आलेले होते. पहिल्याच आवाहनाला केसरकर साहेबांच्या पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, आणि जे आज 39 विद्यार्थिनी या केंद्रामध्ये प्रशिक्षण घेत आहेत, त्या 39 विद्यार्थी त्या दिवशी उपस्थित होते, आणि त्यांना काउन्सिलिंग करावं लागलं नाही, कारण त्यांना ही संधी अनेक वर्ष त्यांना हवी होती पण ती मिळत नव्हती. आणि कुठल्याही मोर्चाशिवाय, कुठल्याही आंदोलनाशिवाय शासन जर्मनीबरोबर करार करतं, आणि त्या कराराचं नेतृत्व आदरणीय केसरकर साहेब करतात, आणि त्यांच्या जिल्ह्यात ही संधी मिळते, ही कौतुकाची बाब होती. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी केसरकर साहेबांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला आणि ते वर्ग सुरू झाले. या करारामुळे एक अधिकृतपणा येतो, कारण खाजगी एजंट असणं किंवा खाजगी संस्था असणं हा एक भाग वेगळा, आणि एक ज्यावेळेस महाराष्ट्र शासन जर्मनीबरोबर करार करतं, तो करार अधिकृत असतो. त्या कराराच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सेफ्टी, म्हणजे जी महत्वाची सुरक्षा असते, त्या सुरक्षेचा प्रश्न ह्या करारामध्ये संपुष्टात येतो. कुठल्याही जरी तिथं समस्या निर्माण झाल्या तरी त्याच्यामध्ये मध्यस्थानी शासन असतं, त्यामुळे आपण त्यांची मदत घेऊ शकतो आणि त्या समस्यांचं निराकरण करू शकतो. सिंधुदुर्गमध्ये बॅरिस्टर नाथपाय शिक्षण संस्था कुडाळ आणि भोसले नॉलेज सिटी सावंतवाडी या संस्थांमध्ये संबंधित विद्यार्थ्यांना जर्मनी भाषेचं प्रशिक्षण तज्ज्ञ मार्गदर्शकांमार्फत सुरू होतं. जर्मनीत आपल्या जिल्ह्यातली 95 मुलं मुली आणि जळगावमधली 22 म्हणजे एकूण 117 मुलं ह्या पहिल्या ग्रुपमधून जर्मनीला त्यांच्या करिअरसाठी जात आहेत. त्यांना चांगल्या नोकऱ्या तिथे मिळण्याची संधी आहे. पण ह्याच्या मागची थोडीशी पूर्वपीठिका सांगतो. जर्मनीमध्ये बिडेन गुटनबर्ग म्हणून जे राज्य आहे, हे महाराष्ट्र जसं भारत देशातलं प्रगत राज्य आहे, तसं ते राज्य जर्मनीतलं प्रगत आहे. म्हणजे मर्सिडीज वगैरे सारख्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत, या कंपन्यांची कार्यालय त्या राज्यामध्ये आहेत. त्याची राजधानी आहे स्टुटगार्ट ही मुंबईची सिस्टर सिटी आहे. दीपक केसरकर साहेब मुंबईचे पालकमंत्री असल्यामुळे त्यांना स्टुटगार्टला भेट देण्याचा योग आला आणि त्याच्यातून ही कल्पना पुढे आली की जर्मनीला लागणारं जे कुशल मनुष्यबळ आहे
म्हणजे त्यामध्ये नर्सेस असतील, ड्रायव्हर्स असतील, सुतार असतील, गवंडी असतील, इलेक्ट्रिशियन्स असतील, मेकॅनिक्स असतील, या सगळ्या लोकांची त्या एका राज्याला उडेनबुटेकबर या राज्याला 4 लाख मनुष्यबळाची गरज आहे. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा अशा प्रकारचा करार करण्याची संकल्पना आली आणि त्याच्यातून असा हा ऐतिहासिक करार आहे की ज्या अशा सगळ्या ट्रेड्समध्ये, म्हणजे पूर्वी असा करार भारतातल्या एका महाराष्ट्र राज्याबरोबर झालेला होता, तो फक्त नर्सेस पुरवण्यापुरता होता. पण अशा 18 ट्रेड्समधली मुलं त्या ठिकाणी जाण्याचा हा जो ऐतिहासिक करार केला, याला म्हणजे मी तर निश्चितपणाने ऐतिहासिक म्हणेन. ही जरी आज 117 मुलं जरी जाणार असेल, त्यांना नोकरीचा करार त्यांच्या हातात मिळालेला आहे आणि ते जानेवारी महिन्यामध्ये जर्मनीला रवाना होणार आहे. पण ही सुरुवात आहे. याच्या मागोमाग आत्ता जवळजवळ महाराष्ट्रातून 27,000 लोकांचे अर्ज ह्या कार्यक्रमासाठी प्राप्त झालेले आहेत. पैकी त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन 7,000 मुलांचं जाऊन ती पात्र झालेली आहे. म्हणजे पुढच्या काही महिन्यामध्ये आणखी 7,000 मुलं आणि त्याच्यानंतर या 27,000 पैकी आणखी काही मुलं. पण ही 27,000 मुलं गेल्यानंतर पुढची 1,00,000 मुलं जाण्यासाठी दिवस लांब नसणार आहे माझ्या मते. आणि ह्या सगळ्या अशा ऐतिहासिक करारामुळे आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांना तरुणींना चांगल्यापैकी रोजगार मिळणार आहे. कारण ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ज्या नोकरीसाठी 25,000 रुपये महिना मिळतात, त्याच ठिकाणी ते 2.5 ते 3 लाख रुपये मिळाले. ही मोठी उपलब्धी आपल्या तरुणांना आहे. आणि जर्मनी हे अतिशय प्रगत राष्ट्र आहे आणि सुरक्षित राष्ट्र आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जाण्याची संधी जी मुलांना मिळालेली आहे ती त्यांनी साधावी. याच्या पूर्वीचे जे प्रत्यक्ष विद्यार्थी जे जाणार आहेत त्यांच्यासुद्धा या मुलाखती घेतल्यात. त्याच्यात तुम्हाला त्या मुलांचं कशा पद्धतीने त्यांना सहकार्य महाराष्ट्र शासनाकडून मिळालं हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचाही विचार करून जास्तीत जास्त तरुणांनी या संधीचा फायदा घ्यावा असं मी या ठिकाणी निश्चितपणे सांगेन. यासाठी ही संकल्पना पूर्णत्वात नेण्यासाठी माननीय आमदार दीपकभाई केसरकर आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचं जे सहाय्य झालं आहे हे खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.